वाटेल ते खाऊन भरपूर वजन वाढवून घेतलेलं असेल आणि आता कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त वजन कमी करायचं असेल ना, तर फक्त 1 महिन्याभरासाठी रात्रीच्या जेवणामध्ये ही खिचडी ट्राय करा. दुप्पट नाही चौपट वेगाने वजन कमी होईल. सोबतच वेट लॉस दुधी भोपळ्याची कढीसुद्धा बनवूया. दोन्ही रेसिपी बनवायला फार सोप्या आहेत, चवीला खूप मस्त लागतात. आता ही वेट लॉस खिचडी असल्यामुळे डाळी मी कुकरला वेगळ्या शिजवते आहे. पाव वाटी तूर डाळ, पाव वाटी सालीची मुगाची डाळ आणि पाव वाटी घेतलेली आहे मसूरची डाळ. यामध्ये पाणी घालायचं 2 ते 3 वेळा, डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर बघा, ही आपण वेट लॉससाठी खिचडी बनवतो आहे, त्यामुळे जशी रेग्युलर आपण दाल खिचडी बनवतो तशी एकत्रित डाळ तांदूळ शिजवायचे नाही. असं का? याचं कारण मी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सध्या तरी आपल्याला डाळीमध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. अगदी थोडी हळद घालायची आहे, कारण तडक्यामध्ये सुद्धा आपण हळद घालणार आहोत ना, त्यामुळे जास्त उग्र चव येऊ शकते, म्हणून थोडीशी हळद घालायची. आता कुकरला ना मध्यम आचेवर 4 ते 5 शिट्या काढून डाळ शिजवून घ्यायची आहे. चला, इकडे आपल्याला आता तांदूळ लागणार आहे. तांदूळ मी 1 वाटी घेतलेला आहे. डाळीचं प्रमाण तांदळापेक्षा थोडं जास्त घेतलं तरीही चालेल किंवा सारखं घ्या, पण तांदळाचं प्रमाण कमीच घ्यायचं. बघा, आपल्याला सर्वांना माहिती आहे तांदळामध्ये स्टार्च भरपूर प्रमाणात असतो. त्यामुळे भात खाल्ल्यामुळे शुगर लेवल भराभर वाढते आणि वजनसुद्धा. म्हणूनच डायबिटीज असेल, प्री डायबेटिक असेल, वजन वाढलेलं असेल तर डॉक्टर आपल्याला भात खाण्यासाठी नाही म्हणतात. पण हाच भात जर आपण योग्य पद्धतीने शिजवला, यातला स्टार्च वेगळा केला आणि भरपूर भाज्या घालून जर बनवला ना, तर हा प्री डायबिटीज असेल तर डायबिटिक रिव्हर्स करण्यासाठी मदत करतो, वजन कमी करण्यासाठीही, आणि डायबिटीज असेल तर शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी सुद्धा मदत करतो. त्यामुळेच मी इथे भरपूर भाज्या आणि पालेभाज्या घालणार आहे. तुमच्या आवडीच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही इथे घालू शकता. मी बेसिक भाज्या घेतलेल्या आहे, ज्या आपल्या घरी उपलब्ध असतात. जशी सिमला मिरची आहे, गाजर आहे, फ्रोझन वाटाणा आहे, पालक आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या इथे रिप्लेस करू शकता. आता 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि आलं असं चॉपरला चॉप करायचं, किंवा लसूण आल्याची पेस्ट जर घरी तयार असेल ना, तर तीही वापरली तरीही चालेल. पण रेस्टॉरंटला जी दाल खिचडी बनवल्या जाते त्यामध्ये असा चॉप केलेला लसूण आलं घातलं जातं. आता ती टेस्ट जर तुम्हाला हवी असेल तर चॉपरला चॉप करून घ्या, किंवा लसूण आल्याची पेस्ट घातली तरीही चालेल. ज्या भाज्या मी घेतलेल्या होत्या त्या जाडसर अशा चिरून घेतलेल्या आहे, म्हणजे चॉपरला लवकर चॉप केल्या जाईल. तर गाजर, कैरी आहे आणि सिमला मिरची याचे मी मोठे मोठे तुकडे करून घेतले आणि चॉपरला असा जाडसरच चॉप केलेला आहे. खूप बारीक असा चॉप करण्याची गरज नाही. या भाज्या ज्या आहेत ना, जास्त ओव्हरकुक करायच्या नाही आहे, त्यामुळे खात असताना ह्या छान लागतात. चला, आता जी डाळ आपण कुकरला शिजवायला घातलेली होती, बघूया छान शिजली आहे की नाही. मी मध्यम आचेवर 4 ते 5 शिट्या काढून डाळ शिजवलेली होती. बघा, मस्त शिजल्या गेलेली आहे ना, घोटल्यानंतर लवकर मॅश होते आहे. आता यामध्ये पातळ करण्यासाठी कडकडीत गरम पाणी घालायचं, गार पाण्याचा वापर करायचा नाही, कारण गार पाणी घातलं ना तर डाळ चवीला फिकी लागते, म्हणून कडकडीत गरम पाणी घालायचं. तुम्ही जी नेहमीची डाळ शिजवताना तेव्हासुद्धा वरून पाणी घालत असताना गरम पाण्याचा वापर करायचा, गार पाण्याचा करायचा नाही. डाळ मस्त घोटून घेतलेली आहे आणि तांदूळसुद्धा अर्धा तास भिजत घातलेले होते, छान फुलल्या गेलेले आहे. यातलं जे भिजत घातलेलं पाणी होतं ते मी फेकून दिलेलं आहे. आता हा तांदूळ शिजवत असताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे ती सांगते. पातेल्यामध्ये भरपूर पाणी घालायचं, यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं, अगदी थोडं तेल घालायचं, नाहीच्या बरोबरीत तेल घालायचं आहे, म्हणजे तांदूळ जास्त चिकटणार नाही म्हणून तेल घातलेलं आहे. आता हा तांदूळ आपल्याला पाण्याला खदखदून उकळी आली की पाण्यामध्ये घालायचा आहे आणि गॅस हाय फ्लेमवर ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, पाणी भरपूर घालायचं, नाहीतर तांदूळ सर्व पाणी शोषून घेईल, तर आपल्याला वेगळं करता येणार नाही. बघा, सुरुवातीचे 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर पाण्याचा रंग पांढुरका व्हायला लागलेला आहे आणि हे पाणीसुद्धा अजून चिकट व्हायला लागतं. अजून 2-1 मिनिट आपण शिजवलं की हे पाणी जास्त चिकट व्हायला लागेल. हा असतो तांदळातला स्टार्च, ज्यामुळे आपली शुगर लेवल भराभर वाढते आणि वजनसुद्धा. त्यामुळेच आपण तांदळातला हा स्टार्च वेगळा करून घेतो आहे, जेणेकरून जे डायबिटीज असेल, प्री डायबेटिक असेल, ज्यांना वजन कमी करायचं असेल, ते सुद्धा कुठलीही चिंता न करता भात खाऊ शकतील. मी यातलं पाणी वेगळं करून घेतलेलं आहे. हा भात आपण बाजूला ठेवूया. चला, तोवर कढी बनवण्याची तयारी करूया. तर त्यासाठी मी 1 वाटी ताकामध्ये 1 चमचा बेसन पीठ घातलेलं आहे. छान याला घोटून घ्यायचं, बेसनाची गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची. ताक हे प्रीबायोटिकचं काम करतं आणि बेसन पीठ यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं आणि फायबरसाठी, वेट लॉससाठी आपण दुधी भोपळ्याचा वापर करतो आहे. दुधी भोपळा हे चरबी कमी करण्यासाठी मदत करतं आणि याची कढीसुद्धा चवीला खूप मस्त लागते. एकदा तुम्ही जर का बनवाल ना, तर तुम्हाला साधी कढी खायची इच्छासुद्धा होणार नाही, एवढी मस्त लागते ही कढी चवीला. तर आता दुधी भोपळा मी थोडा सोलून घेतलेला आहे. अगदी कोरडा असेल तर सोलण्याची सुद्धा गरज नाही. याचे छोटे तुकडे करून घ्यायचे. फोडणी करण्यासाठी अगदी थोडं तेल घ्यायचं, यामध्ये मोहरी, जिरे, सुकलेल्या लाल मिरच्या, कुटलेला लसूण आणि आलं घालायचं, म्हणजे जे चॉप केलेलं होतं तेच मी घातलेलं आहे. सोबतच थोडा मेथीदाणा घालायचा, शुगर कंट्रोल करण्यासाठी मदत करतं.
आता यामध्ये दुधी भोपळा जो आहे ना तो छान परतून घ्यायचा आहे, किंवा फक्त तेलामध्ये तुम्ही तांबूस रंग येईपर्यंत परतला तरीही चालणार आहे. कधी कधी मी त्या पद्धतीने सुद्धा बनवत असते. आता यामध्ये मी थोडी हळद घातलेली आहे आणि जे ताकाचं बेसनाचं मिश्रण तयार केलेलं होतं ते यामध्ये घालायचं. जोवर उकळी येत नाही तोवर एकसारखं घोटत राहायचं, म्हणजे ताक फुटत नाही. बघा आता हे छान मी घोटून घेतलेलं आहे. पातळ करण्यासाठी मी पाणी घातलेलं आहे, कारण दुधी भोपळा शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे, म्हणून थोडं जास्तीचं पाणी घातलं. कढीपत्ता तडक्यामध्ये घालायचं विसरले होते म्हणून वरून घातलेलं आहे, पण तुम्ही तडक्यामध्ये घालायचा. कसुरी मेथी घालायची, उकळी आल्यानंतर मीठ घालायचं आहे आणि छान मिसळून घ्यायचं. बघा आता इथे दुधी भोपळा जर अगदी कोरडा असेल ना तर शिजायला फार फार तर तुम्हाला 5 मिनिट लागतील, पण मी घेतलेला दुधी भोपळा थोडा मोठ्या आकाराचा होता, त्यामुळे मला शिजवायला 10 मिनिट लागले. म्हणून मी थोडं जास्तीचं पाणी घातलेलं आहे, कारण कढी घट्ट झालेली होती. यामध्ये कोथिंबीर घालायची. दुधी भोपळ्याची वेट लॉस कढी तयार झालेली आहे. तुम्ही रेग्युलर जेवणासोबत सुद्धा याला बनवू शकता, मस्त लागते चवीला. कारण दुधी भोपळा तसाही बेचव असतो, कोणी फारसं खायला बघत नाही, पण अशा पद्धतीने बनवाल ना तर मुलेसुद्धा खातील. आता खिचडी फोडणी करण्यासाठी 2 चमचे साजूक तुपामध्ये मोहरी जिरे घालायचं. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा इथे मी तुम्हाला वेट लॉस खिचडी बनवण्याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगते आहे, म्हणून मला थोडा वेळ लागतो आहे, पण घरी जेव्हा तुम्ही स्वतः बनवाल तेव्हा एवढा वेळ लागणार नाही, पटकन ही खिचडी बनवून तयार होते. चला कांदा परतून झालेला आहे. लसूण आलं जे चॉपरला चॉप केलेलं होतं ते सुद्धा मी परतून घेते आहे. हिरव्या मिरच्या आपण ज्या बारीक चिरलेल्या होत्या त्यासुद्धा मी घालते आहे. सोबतच कढीपत्ता फोडणीमध्येच घालायचा. तुम्हाला हिंग घालायचं असेल तर यावेळी तुम्ही हिंगसुद्धा घालू शकता, वेट लॉससाठी मदत करतो, पण मला आवडत नाही म्हणून मी घालत नाही आहे. टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो मी मोठा घेतलेला होता, एक अख्खा टोमॅटो घातलेला आहे. आता या खिचडीमध्ये भरपूर भाज्या मी उगाच घालत नाही आहे, त्याच्यामागे कारण काय आहे हे जाणून घेणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही डायबेटिक असो, प्री डायबेटिक असो, वजन वाढलेलं असो किंवा नसो, आज या बिमाऱ्या नाही आहेत पण उद्या होणार नाही याची आपण खात्री देऊ शकत नाही, त्यामुळे आतापासून काळजी घेतलेली केव्हाही बरी. भात हा प्लेन कार्ब असतो. जरी तुम्ही डायबेटिक नसाल, वारंवार जर तुम्ही प्लेन भातच खात असाल तर वजन वाढून तुम्हाला पुढे डायबेटिक होण्याची नक्कीच भीती आहे. आणि हो, तुम्हाला डायबिटीज असेल तर शुगर लेवल अजून वाढण्याची सुद्धा भीती असते. त्यामुळे भात हा प्लेन कधीच खायचा नाही. जर तुम्ही अशी खिचडी बनवत असाल तर ही तर खूप पौष्टिक आहे, पण जर तुम्ही प्लेन डाळ बनवलेली असेल तर डाळ आणि भात असं एकत्रित करून खा, आणि सोबत एक छोटा चमचा साजूक तूप घालायला विसरू नका. तूप हे भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी करतं, आणि सोबतच आपल्याला एक बाऊल भरून सॅलेड नक्की खायचं आहे, त्यामुळे जे शुगर स्पाइक होतात ते होणार नाही. तर भात तुम्ही या पद्धतीने खाऊ शकता. जर तुम्ही ही काळजी घेतली ना तर भात खाल्ल्यामुळे तुम्हाला कुठलंही नुकसान होणार नाही, किंवा भविष्यात तुम्हाला डायबिटीज होण्याची भीती राहणार नाही, किंवा वजन वाढण्याची सुद्धा भीती राहणार नाही. चला आता बोलता बोलता आपली खिचडी ही बनत आलेली आहे. तुमच्यापैकी बरेच जण हे विचार करत असतील खिचडीमध्ये काय घातलं हे सांगायचं सोडून ही विनाकारणचीच बडबड करते आहे. पण खरं सांगू का, ही खिचडी बनवत असताना मी काय घातलं यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे मी कशासाठी घातलं ते सांगणं मला जास्त महत्त्वाचं वाटलं, म्हणून मी एवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला एवढं ओरडून ओरडून सांगते आहे. तसंही माझे व्ह्युअर्स खूप हुशार आहे, मी काय घातलं हे त्यांना बघूनच कळून जातं. तर बेसिक मसाले घातलेले आहे, तिखट, हळद, धनेपूड घातलं, आणि ज्या भाज्या आपण चिरून घेतलेल्या होत्या त्या घातलेल्या आहे, मीठ घातलं, आणि आता जो भात शिजवलेला होता तो घातलेला आहे. बघून तुम्हाला प्रोसेस समजून जाईल, बनवायला फार काही कठीण नाही आहे, पण आपण एवढी प्रोसेस का केली, कशासाठी केली हे समजणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, जर आपलं खानपान चुकीचं असेल, लाईफस्टाईल चुकीची असेल, किंवा भरपूर कामाचा तणाव असेल तर डायबिटीजसारखे किंवा वजनवाढीसारखे आजार व्हायला फारसा वेळ लागत नाही. झालेलं असेल तर कंट्रोलमध्ये ठेवणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं, किंवा आता व्हायचं असेल तर होऊ नये यासाठी आपल्याला याची काळजी आधीपासूनच घ्यावी लागते. तर त्यासाठीच मी हा स्पेशल मेनू तयार केलेला आहे, जो तुमचं वजन कमी करण्यासाठी, कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, किंवा डायबिटीज असेल, प्री डायबिटीज असेल तर त्यांच्यासाठी ही खिचडी आणि कढी तुम्हाला खूप मदत करणार आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. एकदा नाही, 1 महिन्याभरासाठी रात्रीच्या जेवणामध्ये ट्राय करा. सकाळीसुद्धा तुम्ही ट्राय करू शकता, किंवा तुम्हाला जर टिफिन बॉक्समध्ये द्यायचं असेल तर टिफिन बॉक्समध्ये सुद्धा नेऊ शकता. बनवायला फार सोपी आहे, चवीला खूप मस्त लागते. रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा, आणि तुम्हाला जर अशाच नवनवीन अजूनही काही वेट लॉस ब्रेकफास्ट रेसिपी, लंच आणि डिनर रेसिपी, स्नॅक्स रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट जरूर करा, तरच मी रेसिपी शेअर करेल. कारण मी फक्त तुमच्यासोबत वेट लॉस रेसिपी शेअर करत नाही, त्यासोबतच मी तुम्हाला त्याचं महत्त्वही समजावून सांगते, त्यामुळे कमेंट नक्की करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.